आज मी असं एक हिरव्या मसाल्याचं वाटण बनवते की आपण कोणतीही भाजी बनवली तरी त्याला हे वाटण घालू शकतो आणि त्याच्यामुळे आपली जी भाजी आहे ना त्याला एकदम मस्त अशी चव येणार आहे। आणि घरगुती मसाल्यांचा वापर करून हा मसाला बनवणार आहोत। एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदा बनवला की हा 15 दिवस टिकतो। नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। जी रेसिपी आहे ना ही मी माझ्या काकीकडून शिकलेले आहे आणि थोडीशी अशी खास आहे कारण तिने केलेल्या भाज्या सगळ्यांना खूप आवडतात। तर मी आता रेसिपीला सुरुवात करते। पहिल्यांदा इथे मी आलं घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी आलं घेतलं इथे आणि आपण ज्या प्रमाणामध्ये आलं घेणार आहोत त्याच प्रमाणामध्ये लसूण घ्यायची आहे। तर मी इथे अर्धी वाटी लसूण घेतलेली आहे। त्याच्यानंतर इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। ह्या मी कालच धुवून ठेवलेल्या, मस्तपैकी सुकलेल्या आहेत, काही ओलं वापरायचं नाही, म्हणजे पाणी अजिबात असता कामा नये आतमध्ये। त्याच्यानंतर इथे मी नागकेशर घेतलेलं आहे, त्याला नाकेश्वर पण म्हणतात। हे थोडंसं असं लवंगासारखं दिसायला असतं, पण लवंग आणि ह्याच्यामध्ये फरक आहे। तर हे जास्त वापरायचं नाही मसाल्यामध्ये, 2च घेणार आहे मी इथे। ह्याच्यामुळे ना मसाल्याला खूप छान असा सुगंध येतो, त्याचप्रमाणे हे पचायला पण मदत करतं आणि हे किराणाच्या दुकानामध्ये ना सहज मिळतं। मिळालं तर घाला, नाही वापरलं तरीही चालू शकतं। त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे भरून बडीशेप घेतलेली आहे। जिरं सुद्धा इथे मी 2 चमचे वापरलेलं आहे, 2 चमचे भरून घ्यायचं। त्याच्यानंतर मसाल्यामध्ये इथे मी दालचिनी घेतलेली आहे। जर तुमच्याकडे मोठ्या स्टिक असतील ना तर त्या 2 स्टिक वापरायच्या आहेत। इथे मी 7 ते 8 अशा तुकडे वापरलेले आहेत दालचिनीचे। त्याच्यानंतर इथे मी तमालपत्र घेतलेली आहेत, 4 पानं आहेत, 3 ते 4 पानं घ्यायची आहेत तमालपत्राची। त्याच्यानंतर इथे मी 10 ते 12 लवंगा घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा मिरी घेतलेला आहे। लवंग जेवढ्या घेणार ना त्याच्यात जरा दुप्पट मिरी घ्यायचं आहे आतमध्ये। त्याच्यानंतर धणे घेतलेले आहेत, इथे 4 चमचे भरून धणे घेतलेले आहेत। 2 चमचे मी जिरं वापरलेलं आहे, तर 4 चमचे धणे वापरायचे आहेत। त्याच्यानंतर मसाल्याला छान असा सुगंध येण्यासाठी आणि चांगली चव येण्यासाठी इथे मी 2 चमचे कसुरी मेथी घालते। तर इथे माझे सगळे मसाले काढून झालेले आहेत। आता हे जे मसाले काढलेले आहेत ना हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि हे बारीक करताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे। हा मसाला करताना ना पाण्याचा हात सुद्धा लागता कामा नये। पाणी जर लागलं ना तर लगेच खराब होण्याची जास्त शक्यता असते किंवा ओला चमचा जर मसाला काढताना वापरला ना तरीसुद्धा हा मसाला खराब होऊ शकतो। मिक्सरच्या तळाला मी पहिल्यांदा इथे मिरची घातलेली आहे, कारण मिरची एकतर चिरून घेतली तर बेस्ट, अशी घालायची असेल तर सुरुवातीला घालायची। त्याच्यानंतर लसूण घातलेली आहे, आलं घातलं आहे आणि दालचिनी आहे ती दालचिनी घातलेली आहे। हे पहिल्यांदा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं। हे मिश्रण सगळं व्यवस्थित असं बारीक झालं ना की आतमध्ये आपल्याला उरलेले जे मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत। इथे छान असं बारीक झालेलं आहे बघा। एकदम बारीक अशी पेस्ट होणार नाही कारण आपण पाणी वापरणार नाही आहोत, पण असं खसखशीत असं हे वाटण तयार होणार। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे सगळे मसाले घालून झालेले आहेत। त्याच्यानंतर मी थोडासा कढीपत्ता पण घातलेला आहे। हा जो कढीपत्ता आहे हा पण मी छान धुवून सुकवून घेतलेला आहे, पूर्ण सुकलेला कढीपत्ता आतमध्ये घातलेला आहे। आणि आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे, बंद चालू करतच वाटायचं आहे। छान असं खसखशीत असं वाटून झालेलं आहे आपलं हे मिश्रण। तर इथे हे सगळे मसाले बऱ्यापैकी बारीक झालेले आहेत। आता आतमध्ये इथे मी तेल घालणार आहे। तेल घातल्यामुळे काय होतं, मसाला आपला जास्त दिवस टिकायला मदत होतो आणि हा जो मसाला आहे ना हा पटकन खराब होणार नाही। इथे तेल घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरमध्ये मी फिरवून घेते आणि इथे माझा मसाला बनवून तयार झालेला आहे। हा हिरवा मसाला छानपैकी वास तर एवढा मस्त येतो ना मसाला बनवून तयार झाला की। आता इथे एक डबा घेतलेला आहे आणि डब्यामध्ये हा सगळा मसाला काढून मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे। प्रत्येक वेळी हा मसाला काढताना एकदम सुक्का चमचा घ्यायचा, आतमध्ये पाणी अजिबात लागता कामा नये, मग पटकन खराब होऊ शकतो। नाहीतर ह्याला काही होत नाही, 15 दिवस छान असा टिकतो। आणि आपण पाणी वापरलेलं नाही आहे मसाला बनवताना, त्यामुळे काढताना पण म्हणजे फ्रीझरमधून काढल्यानंतर मसाला जेव्हा आपण भाजीमध्ये वगैरे घालतो त्यावेळी पटकन असं डब्यातून निघणार आहे। हा जो मसाला आहे ना हा आपण भाजीला, उसळीला किंवा नॉनव्हेज रेसिपीला सुद्धा वापरू शकतो। खूप छान अशी चव येते। मस्त असा हिरव्या वाटणाचा मसाला आपला बनवून तयार झालेला आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा। माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।